गुलबुआ। भूत, आत्मा यांनी झपाटलेली जागा तुम्ही ऐकली असेल. झपाटलेलं एखादं घर किंवा बंगल्याबद्दलही ऐकलं असेल. झपाटलेला रस्ता, झपाटलेलं झाड हेही तुम्ही ऐकलं असेल. पण तुमच्या क्वचितच असं कानावर पडलं असेल की एखादी संपूर्ण इमारतच ही या भूतप्रेतांनी झपाटलेली आहे. काही वर्षांपूर्वीची ही गोष्ट, जेव्हा मी फ्लॅटच्या शोधात सगळीकडे चक्रा मारत होतो. न जाणे किती एजंटना पकडून त्यांच्यासोबत कुठे कुठे फिरलो होतो. मी फ्लॅट पाहताना तो वास्तुशास्त्राप्रमाणे पाहत होतो. म्हणजे अमुक एक दिशा हवी, दक्षिणेला दरवाजा नको, वगैरे वगैरे. माझ्यासारखे जे लोक या गोष्टी मानतात त्यांना दिशा वगैरे पाहणे हे योग्यच वाटतं. पण काही जण या गोष्टी मानत नाहीत किंवा त्या गोष्टींची त्यांना माहिती नसते. असाच फ्लॅट दाखवणारा एक मुलगा जो त्या एजंटकडे कामाला होता, तेव्हा तो सहज बोलता बोलता मला बोलला, ये दिशा और ये सब ये क्यों देखने का होता है. मी त्याचं त्याला थोडक्यात कारण सांगितलं. तेव्हा तो ते ऐकून मलाच सांगू लागला, अरे आपको मालूम नहीं, ये दिशा वगैरह छोड़ो, उधर वो एक 4 माले की बिल्डिंग है ना, उसमें भूत है. त्याचं हे अचानक तोंडातून निघालेलं वाक्य ऐकून मला तर आधी माझं हसणंच आवरलं गेलं नाही. मी या गोष्टी मानत नाही असं नाही, पण त्याच्या तोंडून अचानक आलेलं हे वाक्य मला जरा फिल्मी आणि थोडं काल्पनिक वाटलं. तो हे असं सांगत होता जसं की त्या इमारतीत एखादा हिरोच राहत होता. भाई आप हसो मत, पूछो किसी से भी. मी आता जरा माझं हसू आवरतच म्हटलं, हां असू शकतं, पण कोणाचं भूत? तिथे कोणी आत्महत्या केली होती का? अरे भाई, किसी एक का भूत नहीं, पूरी बिल्डिंग ही हॉन्टेड है वो. आता जरा हा माझ्यासाठी कुतूहलाचा विषय बनत चालला होता. मी आता जरा गांभीर्याने त्याला विचारत होतो, म्हणजे तिथे नेमकं काय होतं? तू म्हणतो तिथे भूत आहे, लोकांना तिथे भूत वगैरे दिसतं का? मान के चलो, आप रात में उस बिल्डिंग में एक फ्लैट में सोए हो. आप जानते हो आप रात में कैसे सोए थे. सुबह उठकर देखोगे ना तो आप पूरा उल्टा घूमे होते हैं. ये आप जो दिशा बोल रहे हो ना, आपकीच दिशा सुबह उलटी हो गई होगी. त्या मुलाच्या बोलण्याची पद्धत फार मजेशीर होती, पण तो जे काही बोलत होता ते नक्कीच विचित्र होतं. अरे भाई, ये तो कुछ नहीं, उस बिल्डिंग के लोगों को भूत भी दिखाई पड़ता है. औरत का भूत पैसेज होता है ना, वहां रात को घूमता है. अच्छा, म्हणजे तिथे बाईचं भूत आहे का? अरे सिर्फ बाई का भूत नहीं, बच्चे का, बूढ़े का, सबका भूत है वहां पे. आता तर मला पक्क कळलं होतं हा मला बंडलं मारायला लागला आहे. म्हणून मी सरळ विषयच बदलून टाकला. ते भूतबीत जाऊ दे रे, तू आधी मला आपला फ्लॅट दाखव. ज्या कामासाठी आलोय ते आधी करू, भूताबितांचं नंतर बघू. त्याच्याही हे लक्षात आलं म्हणून तो मला पुन्हा बोलला, झूठ लगता है तो एक बार उधर जाकर पूछो किसी से भी. हां हां, वेळ मिळाला तर बघेन जाऊन. मी त्या दिवशी त्या मुलाबरोबर फ्लॅट बघायला बराच फिरलो. शेवटी संध्याकाळी निघायची वेळ झाली. तो त्याच्या ऑफिसमध्ये गेला आणि मी माझ्या मार्गी निघालो. तिथून माझ्या मनात अचानक काय आलं, मी त्या मुलाने सांगितलेल्या इमारतीकडे निघालो. खरं तर मी काय विचार करून निघालो होतो माझं मलाच ठाऊक नव्हतं. तिथे जाऊन मी नेमकं करणार तरी काय होतो, पण मी तरीही तिथे निघालो होतो. काही वेळातच मी तिथे पोहोचलो. मी पाहिलं तर त्या इमारतीच्या खाली दुकानांसाठी 4 रिकामे गाळे होते. बिल्डिंग तशी बाहेरून बरीच वाटत होती. तिथे एका खुर्चीत तिथला वॉचमन बसला होता. त्याने मानेनेच मला काय म्हणून विचारलं. मी आधी तर काय सांगू या विचारातच पडलो. क्या चाहिए आपको? तो जरा ताल काढतच म्हणाला, इथे खोली विकत घ्यायची होती, सोसायटीच्या सचिवांना भेटायचं आहे. तसं त्याने मला त्यांचा फ्लॅट नंबर सांगितला. आता आलो आहे तर विचारूनच घेऊ असं म्हणत मी त्यांच्या घराची बेल वाजवली. एकदा वाजवली, दोनदा वाजवली, तिसऱ्यांदा वाजवण्यासाठी हात बटनाकडे नेलाच होता तोच त्यांनी दरवाजा उघडला. नमस्कार, मला या इमारतीत एक रूम घ्यायची होती, पण माझ्या कानावर काहीसं विचित्र असं या इमारतीबद्दल ऐकू आलंय. मी माझं वाक्य पूर्ण करणार तोच त्या माणसाने सरळ नाही नाही म्हणत माझ्या तोंडावरच त्यांच्या घराचं दार लावलं. हे असं विचारणं म्हणजे एखादा वेडेपणाच होता. मी माझ्या एकदा भुवया उंचावून
तिथून निघून गेलो. मी खाली आलो तेव्हा तो वॉचमन एकटक माझ्याकडे पाहत होता. शेवटचा प्रयत्न म्हणून याला विचारावं का, तसा मी त्याच्याकडे गेलो. मला इथे फ्लॅट विकत घ्यायचा होता, पण इथे काही भूत वगैरेंच्या गोष्टी मी ऐकल्या. त्या खऱ्या आहेत का? अब ये मैं कैसे बताऊं साहब, सोसाइटी का मामला है. कुछ गलत बोल दिया तो खाली फुकट की नोकरी जाएगी मेरी. पण मी त्याला आश्वासन दिलं की याबद्दल मी कोणाला काहीच सांगणार नाही आणि त्याच्या हातावर 100ची नोट टेकवली. तसा तो मला सांगू लागला, हाँ साहब, यहाँ वाकई में भूत है. यहाँ सबको दिखा है, मुझे भी दिखा. 4थ्या माळ्यावर जे राहतात त्यांना तर याचा दर रात्री अनुभव येतो. त्यांनी नवीनच फ्लॅट विकत घेतला होता तेव्हाची ही गोष्ट. दिवसभर सगळं काही ठीक होतं, पण रात्री उशिरा साधारण 1-2च्या दरम्यान त्यांना त्यांच्या छतावर कोणीतरी धावत असल्याचं जाणवलं. दुसऱ्या दिवशी ते रागारागातच सेक्रेटरींना भेटले. तुम्ही गच्ची उघडी का ठेवता? मुले रात्रीची गच्चीवर येऊन अक्षरशः धिंगाणा घालत असतात. यावर सेक्रेटरींनी घरातून टेरेसची चावी आणली आणि म्हणाले, आपला टेरेस हा नेहमी लॉकच असतो. पण त्यांना हे कारण काही पटलं नाही. दुसऱ्या रात्री पुन्हा तसाच आवाज. ते सरळ रात्री 1:30 वाजता घरातून बाहेर आले आणि वर टेरेसच्या दारापाशी गेले. पाहतात तर खरंच टेरेसचं दार लॉक होतं. 4थ्या माळ्यावरील लोकांना आजही रात्री उशिरा कोणा लहान मुलांच्या धावण्याचे आवाज वर येत राहतात. काही घरांमध्ये तर वेगळाच प्रॉब्लेम आहे. रात्र झाली की त्यांच्या घरांमध्ये घाण वास येऊ लागतो, जणू एखादं प्रेत कुजलं असावं किंवा कोणीतरी मानवी केस जाळले असावे. त्यांनी मलाही अनेकदा हे सांगितलं, पण मला असा वास कधीच आला नाही. इथे राहणारे जे छाती ठोकून सांगायचे की इथे असं काहीच नाही, त्यांच्या घरातही अशाच विचित्र घटना घडू लागल्या. रात्री उशिरा त्यांच्या किचनमधील भांडी आपोआपच कडकड आवाज करत वाजू लागतात. एकदा तर स्वतः सेक्रेटरीला याचा अनुभव आला. ते रात्री 10-11 वाजता हॉलमध्ये टीव्ही बघत बसले होते. अचानक त्यांना जाणवलं की त्यांच्या बाजूने त्यांच्या घरात उजेड आलेला दिसतोय. त्यांनी पाहिलं तर त्यांच्या घराचं मुख्य दार हे आपणच सताड उघडलेलं होतं. ते दार लावायला म्हणून उठले, तोच त्यांना त्यांच्या दारात एक माणूस उभा दिसला. त्यांनी आरडाओरड करून अख्खी बिल्डिंग जागी करून बोलावली, पण तिथे कोणालाच काही सापडलं नाही. एकदम मला स्वतःला इथे एक माणूस चालताना दिसला. मी त्याच्याकडे जाऊन त्याला ओरडू लागलो, पण जेव्हा मी त्याचे डोळे पाहिले तेव्हा मला भीतीने सगळे देव आठवू लागले. त्याचे डोळे पूर्ण पिवळट हिरव्या रंगाचे होते. जणू मोतीबिंदू होऊन तो आतल्या आत फुटला असावा. तो माणूस माझ्या समोरून इथूनच बिल्डिंगच्या पाठी चालत गेला आणि अंधारात कुठे गायब झाला. एकदा एका फ्लॅटमध्ये ड्रिलचं काम सुरू होतं, तेव्हा तो कामगार सांगू लागला की जेव्हा जेव्हा तो ड्रिल मशीन चालू करायचा तेव्हा तेव्हा त्याला कोणाच्या तरी बोलण्याचा, कुजबुजण्याचा आवाज त्याच्या अगदी बाजूनेच यायचा. त्याने सहज त्याचा कान त्या भिंतीवर लावला तर पलीकडून त्याला त्याच्या नावाची हाक ऐकू आली. पण प्रत्यक्षात ती भिंत त्या इमारतीची शेवटची भिंत होती. त्या पलीकडे तर काहीच नव्हतं. आज जर तुम्ही विचारायला जाल तर याबद्दल तुम्हाला कोणीच काही सांगणार नाही. उनको डर लगता है इस बिल्डिंग के बारे में लोगों में कुछ गलत फैल जाए तो उनके फ्लैट की कीमत कम हो जाएगी. पण इथल्या लोकांना मात्र त्याबद्दल आधीच माहीत आहे. काय माहीत आहे लोकांना? ही इमारत कशी बांधली होती ते. म्हणजे मी नहीं समझलो. यहाँ पे पहले कुछ झोपड़ियाँ थी. लोग बोलते हैं वो इलीगल थी, पर फिर भी उनमें रहने वाले लोग यहाँ से जाने को तैयार नहीं थे. इसलिए कुछ गुंडों की मदद से उनको यहाँ से धमकाकर निकाला गया. लोग तो ऐसे भी बोलते हैं कि यहाँ पे 5 से 6 लोगों को जानबूझकर मारकर हमेशा के लिए गायब किया गया. त्या वॉचमनच्या तोंडून हे सगळं ऐकल्यावर माझं डोकंच सुन्न झालं. माझ्या मनात आजही त्या इमारतीबद्दल आणि त्या वॉचमनबद्दल 2च गोष्टी वाटतात. ज्याप्रमाणे या गोष्टी एक एक करून
तो वॉचमन मला सांगत होता. यावरून तो एकतर चांगला कल्पनाशक्ती असलेला लेखक असावा, नाहीतर त्याने खरंच हे सगळं त्याच्या समोर घडताना प्रत्यक्ष अनुभवलं असावं. पण त्याच्याकडे पाहून तर तो अशा गोष्टी रचण्याइतपत हुशार असेल असं अजिबात वाटत नव्हतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.